पाईपु काटा घुटल काटा दिसल वाट तुझी हो झोकून आशा चालत धातू काढून टाक भीती मागू नको आधार शोध सिटी न्यूज वसा जनसेवेचा। जिल्ह्यातील विविध सरकारी रुग्णालयांमधील फायर ऑडिट आणि अग्निशमन यंत्रणा उभारण्याचं काम सध्या तरी पांढरा हत्ती बनल्याचं दिसून येत असून या प्रकरणी सार्वजनिक बांधकाम विद्युत विभाग अमरावती यांचा अक्षम्य डिंबपणा आता स्पष्टपणे उघड होत चाललाय। या विभागाचे वरिष्ठ अधिकारी आता चांगलेच निर्ढावलेले दिसून येत आहेत, कारण ते जिल्हा शल्य चिकित्सकांच्या पत्रांना आता दादही देईनासे झालेत। सरकारी कामाने चार दिवस थांबाशी आपल्याकडे एक म्हण प्रसिद्ध आहे, परंतु बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयासह जिल्ह्यातील विविध सरकारी रुग्णालयांचे फायर ऑडिट आणि अग्निशमन यंत्रणा उभारण्याच्या कामाची अतिसंत गती पाहिली की असे म्हणावेसे वाटते की म्हण सरकारी काम आणि महिनोन महिने थांब अशी असावयास पाहिजे होती, कारण हे काम आज अक्षरशः पांढरा हत्ती बनल्याचं दिसत आहे। कुठल्याही रुग्णालयामध्ये अग्निरोधी यंत्रणा मजबूत असणं गरजेचं आहे। काही महिन्यांपूर्वी राज्यातील काही रुग्णालयांमध्ये घडलेल्या आगींच्या घटनांमध्ये रुग्णांना आपले जीव गमवावे लागले आहेत। अशा परिस्थितीमध्ये राज्य शासन स्तरावरून रुग्णालयांचे फायर ऑडिट करून तेथे अग्निरोधी यंत्रणा स्थापित करण्याची प्रक्रिया सुरू झाली। या प्रक्रियेअंतर्गत बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा सामान्य रुग्णालयासह 17 रुग्णालयाच्या फायर ऑडिट आणि अग्निरोधी यंत्रणेसाठी 12,56,52,762 रुपयांचा निधी निश्चित करण्यात आलाय। हा निधी नंतर सार्वजनिक बांधकाम विद्युत विभाग अमरावती यांच्याकडे देण्यात आला। आता या कार्यालयातून काय यंत्रणा हल्ल्या माहिती नाही, परंतु ज्या कंपनीकडे हे काम देण्यात आले ती कंपनी हे काम पूर्ण करायलाच तयार नाही। संबंधित कंत्राटदारानं जिल्ह्यातील रुग्णालयांमध्ये काम सुरू केलं, परंतु हे काम संपायचं नाव घेत नाही। काही दिवस हे काम रुग्णालयांमध्ये सुरू झालं, परंतु त्याची कुठलीही माहिती ही स्थानिक रुग्णालयाच्या प्रशासनाला नव्हती। हे काम ऑक्टोबर 2022 पूर्ण होणं अपेक्षित होतं, परंतु आता 3 महिने उलटून देखील पूर्ण झालेलं नाही। हे काम करीत असताना कंत्राटदारानं यामध्ये अनेक त्रुटी ठेवल्या आहेत। हे काम अत्यंत संत आणि निकृष्ट दर्जाचं होत असताना देखील याकडे सार्वजनिक बांधकाम अमरावती यांनी कंत्राटदारावर कुठलीच कारवाई केली नाही। या संदर्भात जिल्हा शल्यचिकित्सक सातत्यानं सार्वजनिक बांधकाम विभागाकडे विचारणा करीत आहेत, मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आता एवढे निर्ढावलेले आणि सुस्त झालेले आहेत की ते जिल्हा शल्यचिकित्सकांच्या पत्रांना उत्तर देखील देईनासे झालेत। जिल्हा शल्यचिकित्सक हे त्यांना स्मरणपत्रावर स्मरणपत्रे पाठवत आहेत, परंतु अत्यंत ढिसाळ बनलेले सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र थोडाही हलायला तयार नाही। अशा स्थितीमध्ये आता जिल्हा शल्य चिकित्सकांनी पुन्हा एकदा स्मरणपत्र पाठवून कुंभकर्णी झोपेतील सार्वजनिक बांधकाम विभागाला हलवण्याचा प्रयत्न केला। या स्मरणपत्रात म्हटलं आहे की जर उद्या रुग्णालयामध्ये एखादी आगीची गंभीर घटना घडली तर त्याला जबाबदार आपण स्वतः असाल याची दखल घ्यावी। अर्थात झोपलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागानं आता कमीत कमी या गंभीर स्मरणपत्राची दखल घेऊन कंत्राटदारास काम लवकर पूर्ण करण्यासंदर्भात सांगणं गरजेचं आहे। अन्यथा उद्या निष्पाप रुग्णांच्या जीवाशी खेळ झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावती कार्यालयाचे प्रशासनच असेल। मागोवा सिटी न्यूजचा सिटी न्यूज बुलढाणा। नमस्कार, मी डॉक्टर रणजित विठ्ठलराव पाटील, भारतीय जनता पार्टी बाळासाहेबांची शिवसेना RPI आठवलेगट व मित्रपक्षाचा मी अधिकृत उमेदवार आहे। 30 तारखेला आपल्याला पदवीधरांचं मतदान करायला अवश्य जायचं आहे। माझ्या नावासमोर क्रमांक 1 टाकून मला पहिल्या पसंतीचं मत देऊन उपकृत करावे ही विनंती। मी आपला सदैव कृतज्ञ राहील। धन्यवाद।